नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे प्राचीन देवस्थानाला भेट देण्यासाठी निरा नरसिंहपूर येथे. आमच्या इथून खूप जवळ ते देवस्थान आहे आणि खूप प्राचीन आहे. नरसिंहपूर हे देवस्थान खूप प्रसिद्ध आणि प्राचीन आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे ते आजोळ आहे. त्यांच्या मामाचं गाव आहे आणि त्यांना मुख्यमंत्री झाल्यानंतर देवस्थानाला भेट दिली आणि तेथील सर्व देवाच्या भक्तांनी एक विनंती केली साहेबांना की साहेब येथील मंदिर खूप प्राचीन आहे, तर याला थोडासा आर्थिक मदतीची गरज आहे. त्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप मोठी आर्थिक मदत दिलेली आहे सरकारमार्फत आणि तिथे आता खूप चांगलं काम झालेलं आहे. तेच बघण्यासाठी चाललेलं आहे आपण. पावसाचं वातावरण वगैरे आहे आणि रिमझिम असा पाऊस येत आहे. मस्त असे तुम्ही पाहू शकता इथे आम्ही वातावरण झालेलं आहे. पुलावरच उभा आहे आता इथे. इथून आमच्या इथून जाण्यासाठी हा रस्ता आहे. हा बघू टाकीचा शकता बंदर आहे. ह्या टाकीच्या बंदरावरून आम्ही आता निरा नरसिंहपूरला जाणार आहे. इथून थोड्याच अंतरावर निरा नरसिंहपूर हे सुप्रसिद्ध असं देवस्थान आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदा नजारा टाकीचे नदी. चला, खूप मजा येणार आहे. तुम्हाला सुद्धा सर्व काही वातावरण दाखवतो. चला तर मित्रांनो निघूया. राइडर उदय जी क्या चल रहा है? राइडर उदय जी क्या चल रहा है? आपण आता पोहोचलेलो आहे निरा नरसिंहपूर देवस्थानामध्ये मंदिरामध्ये. तुम्ही पाहू शकता खूप असं प्राचीन मंदिर आहे. जसं तुम्हाला मागाशी बोललो तसं त्या प्रकारे पूर्ण असं तर मित्रांनो आपण मंदिरामध्ये आता आलेलो आहोत दर्शन करून देवाच्या मंदिरामध्ये जाऊन. तर आता तुम्ही पाहू शकता मंदिराच्या बाहेरचे खूप साऱ्या जुन्या पद्धतीची जालरी वस्त्रे डिझाईनसाठी ठेवले. खूप मोठी डिझाईन आणि झुंबर वगैरे आहे. खूप प्राचीन असे मंदिर आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात भाविक इथे गर्दी करताना दिसत आहे. लांबून मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. आज शनिवार येथील निरा नरसिंह महाराजांची आज वार आहे शनिवार, त्यामुळे आज सर्वच पर्यटन स्थळ म्हणून सर्व लोक इथे गर्दी करत आहेत मंदिरामध्ये. आणि जाताना इथे महिला वगैरे जेवणासाठी बसलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जात आहोत. तिथे पाठीमागे दोन नद्याचा जिथे संगम होतो तिथे 10व्याचा विधी केला जातो, ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, येथील आणखीन एक वैशिष्ट्य आहे की ते एक मोठं भलमोठं वडाचं वृक्ष बघायला मिळतं आपल्याला झाड, आणि त्याला कधी या तुम्ही वट वाघोळ उलटे लटकलेले असतात. तर ही एक खासियत आहे. खूप दिवसापासून आहेत आणि अशीच आहेत ही. इथून पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता माणसाच्या मृत्यूनंतर त्याच्या आत्म्यास शांती लाभण्यासाठी 10व्याचा विधी केला जातो, ते तुम्ही पाहू शकता. तर येथे बघू शकता तुम्ही मंदिराचं जे स्ट्रक्चर आहे ते दोन नद्यांच्या मध्ये आहे. इकडून जे डाव्या साईडून नदी येत आहे त्याचं नाव नीरा आहे आणि उजव्या साईडून येत आहे भीमा. तर या दोन्हीचा संगम झालेला आहे इथे तुम्हाला पाण्यात सुद्धा डिफरन्स बघायला मिळेल. यांच्या नीरा नदीचं पाणी थोडंसं खराब असतं आणि भीमाचं थोडंसं चांगलं. आणि येथे खाली बघू शकता माणसांनी आपले केस वगैरे काढलेले आहेत डोक्याची, कारण त्यांचं 10व्याचं जे काम आहे ते इथे झालेलं आहे.
मित्रांनो, आपलं देवदर्शन झालेलं आहे खूप सुंदर अशा प्रकारे. तर तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की दोन्ही नद्यांचा संगम कशा प्रकारे झालेला आहे आणि ते खूप प्राचीन मंदिर असल्यामुळे हे श्रद्धास्थान मानलं जातं. दहावा वगैरे मृत माणसा दहावे वगैरे तुम्ही दाखवलं सगळं त्याप्रमाणे व्हिडिओमध्ये बघितलं आहे. आणि अवश्य एकदा या मंदिराला भेट द्या. खूप असं सुंदर असं स्ट्रक्चर या मंदिरामध्ये आहे. तर तुम्ही एकदा अवश्य इथे येऊन भेट द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.